बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. कुडाळ पंचायत समितीच्या सत्ता संघर्षावर अखेर पडदा पडलाय. अपेक्षेप्रमाणे महायुतीनं या सत्तेवर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलंय. पंचायत समितीच्या सभापतीपदी शिंदे शिवसेनेचे मिलिंद नाईक यांची तर उपसभापतीपदी भाजपचे सीताराम तेली यांची बिनविरोध निवड झाली आहे. महायुतीच्या या विजयामुळे कुडाळमध्ये शिवसेना भाजप कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. सत्ता वाटपाचा अडीच वर्षाचा फॉर्म्युला या निवडीमध्ये सर्वात महत्त्वाची बाब ठरली. महायुतीमधील 50-50 फॉर्म्युला ठरला. दोन्ही पक्षातील नेत्यांच्या चर्चेनंतर असं ठरलं की 5 वर्षांच्या कार्यकाळात प्रत्येकी 2.5 वर्ष पद वाटून घेतलं जाईल. या रणनीतीनुसार पहिल्या टप्प्यात शिंदे शिवसेनेला सभापतीपद तर भाजपला उपसभापतीपद देण्यात आलं. सत्ता संतुलन राखण्यासाठी हा मध्यम मार्ग काढण्यात आलाय. बिनविरोध निवड आणि जल्लोष. महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी दिलेल्या आदेशानुसार कुडाळ पंचायत समितीमध्ये पदांची विभागणी करण्यात आली. सभापती पदासाठी मिलिंद नाईक आणि उपसभापती पदासाठी सीताराम तेली यांचेच अर्ज आल्यानं ही निवड प्रक्रिया बिनविरोध झाली. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी या निवडीची अधिकृत घोषणा करताच पंचायत समितीच्या आवारात फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. सर्वप्रथम माझं ग्रामदैवत श्रीदेव लिंगेश्वर, या कुडाळचं ग्रामदैवत श्रीदेव कुडाळेश्वर, माझी कुलदेवता आई भवानी, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांना अभिवादन करतो. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना मानाचा मुजरा करतो. माझे आई वडील आणि तुम्ही जमलेले सर्व महायुतीचे कार्यकर्ते, या सर्वांना मानाचा नमस्कार करतो. आज कुडाळ पंचायत समितीची सभापती उपसभापती निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीमध्ये सभापती पदावर मला संधी दिली आणि उपसभापती पदावर आमचे मित्र भारतीय जनता पक्षाचे सीताराम तेली यांना संधी दिल्याबद्दल महायुतीच्या सर्वच नेत्यांचे, त्यामध्ये आमचे कोकणचे भाग्यविधाते माजी मुख्यमंत्री नारायणराव राणेसाहेब, पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, आमचे लाडके आमदार या विभागाचे निलेशजी राणेसाहेब, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत साहेब, भारतीय जनता पक्ष जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब आणि युतीचे सर्वच पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून ऋण व्यक्त करतो. आणि जो विश्वास महायुतीने किंवा आमच्या नेत्याने आमच्यावर टाकला तो निश्चितपणानं विश्वास सार्थ करून टाकू असं मी शब्द देतो. महायुतीच्या तुमची निवड झाली, कशा प्रकारचं काम पुढच्या काळात होणार आहे? गेली 3 ते 4 वर्ष या ठिकाणी सभापती किंवा उपसभापती पदाधिकारी नव्हते. तालुक्यातील रस्ते, वीज, पाणी हे मूलभूत प्रश्न आहेतच. त्याच्याशिवाय आरोग्य, शिक्षण आणि याशिवाय सर्वात महत्त्वाचा प्रश्न कोणता असेल तर शेतकऱ्यांसाठी प्रभावीपणे या पंचायत समितीच्या माध्यमातून आम्ही काम करणार आहोत. खरं म्हणजे आजच्या दिवशी हा शिवसेना आणि भाजप युतीच्या महायुतीच्या दृष्टीनं एक आनंदाचा क्षण आहे की पुन्हा एकदा महायुतीचं वर्चस्व या जिल्ह्यावर आहे, सिद्ध झालेलं आहे. महायुतीचे आमचे लोकनेते नारायणराव राणेसाहेब असतील, आमचे या ठिकाणचे सन्माननीय आमदार निलेश राणेसाहेब असतील, भारतीय जनता पक्षाचे नेते आणि पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब, या सर्वांच्या प्रयत्नातून, त्यांनी केलेल्या मेहनतीतून या ठिकाणी हा संपूर्ण जिल्हा पुन्हा एकदा महायुतीच्या वर्चस्वाखाली आलेला आहे. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे या ठिकाणी कुठेही विरोध नव्हता, बिनविरोध पद्धतीनं सगळ्या सभापती आणि उपसभापतींची निवड झालेली आहे. याचाच अर्थ की जो मोदी साहेबांच्या पासून, दिल्लीपासून जो काही विकासाचा रथ या ठिकाणी या शेवटच्या माणसापर्यंत नेण्याचं जे स्वप्न आहे ते महायुतीच पूर्ण करू शकेल असा आत्मविश्वास आजच्या या दिवशी या ठिकाणच्या जनतेला महायुतीनं दिला आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे महायुतीच्या सर्व नेत्यांना, मग आमचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आमचे एकनाथजी शिंदे साहेब असतील,
आमच्या दुसऱ्या उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार असतील, या ठिकाणचे सर्व आमचे उदय सामंत असतील, दीपकभाई केसरकर असतील, आमचे सर्व नेते मंडळी जी आहेत त्या सर्वांचं या जनतेच्या प्रती एक फार मोठं ऋण आहे. आणि त्याचबरोबर या सर्व मंडळींवर आता नव्यानं जबाबदारी आलेली आहे की हा जो काही विकास आहे, जो या नेते मंडळी आणलेला आहे, तो विकास सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आता या मंडळीच्या वतीनं आमच्यावर आलेली आहे. मी सर्व महायुतीच्या नेत्यांना धन्यवाद देतो आणि जनतेचे सुद्धा आभार व्यक्त करतो.